या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। चांद्रयान चंद्रावर, मूर्तिकारांची फॅक्टरी आणि संस्थानकालीन वारसा असलेलं बांद्याचं पाटेश्वर देवस्थान। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कुणकेश्वर मंदिरात जाताय तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे। कुणकेश्वर देवस्थानच्या वतीने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय। कोकणची दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरामध्ये वस्त्र संहिता म्हणजेच ड्रेस कोड लागू करण्यात आलाय। तसेच या नियमांमुळे कुणीही दर्शनापासून वंचित राहू नये यासाठी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या। कुणकेश्वर मंदिरात श्रावणी सोमवारी भाविकांची गर्दी असते। आता दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते। त्याचप्रमाणे श्रावणी सोमवार निमित्त भक्तांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी देवस्थान ट्रस्टच्या वतीने नियोजन करण्यात आले। यावेळी माजी सरपंच गोविंद घाडी, संजय आचरेकर, संतोष वाळके, व्यवस्थापक रामदास तेजम, सुधाकर नानेरकर पदाधिकारी उपस्थित होते। पाहुया ड्रेस कोड याबाबत काय निर्णय घेण्यात आला। देव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट तर्फे वस्त्र संहिता लागू करण्यात येत आहे। यासाठी भाविकांना एक विनम्र आव्हान आम्ही करत आहोत की येणाऱ्या भाविकांनी देवस्थानला सहकार्य करून वस्त्र संहिताचे पालन करावे, जेणेकरून देवस्थान प्रशासनाला योग्य ते प्रशासन करता भाग पडेल। तसे वस्त्र संहितेचा भाग बघितला तर येणाऱ्या भाविकांनी फाटलेल्या जीन्स किंवा उत्तेजक कपडे असे कुठलेही परिधान करून येऊ नये, जेणेकरून आपली हिंदू संस्कृती जपली गेली पाहिजे आणि येणाऱ्या भाविकांनी आपल्या हिंदू धर्माचं पालन करून आपल्या मंदिराचे एक भाविक आणि पावित्र्य राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे। जेणेकरून कुठल्याही भाविकाला येताना जर हा निर्णय माहीत नसेल, त्या निमित्त देवस्थान ट्रस्ट तर्फे त्याची सुविधा देण्यात येणार आहे। त्यासाठी देवस्थानाकडून पंचा, त्यानंतर उपर्ण, शाल असे साहित्य तिथे ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून येणाऱ्या भाविकाला कुठल्याही दर्शनाशिवाय मागे जाता येऊ नये। तरी देवस्थानतर्फे आवाहन करण्यात येत आहे की या निर्णयाचा प्रत्येक भाविकाने अंमलबजावणी करावी, जेणेकरून देवस्थान प्रशासनाला सहकार्य होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 75 88 44 81 18। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी बाजारपेठेत सध्या चिबुडाची आवक वाढलेली पाहायला मिळते। ऑगस्ट महिन्यामध्ये चिबुडाचं पीक दरवर्षी मोठ्या प्रमाणात होत असतं। यावर्षी पाऊस चांगला झाल्याने पीक मोठ्या प्रमाणात तयार झालंय। बाजारपेठेत देखील चिबूड मोठ्या प्रमाणात दाखल झालाय। मात्र चिबुडाचे दर सध्या वाढलेले पाहायला मिळतात। 100, 120, 150, 200 एवढा दर पाहायला मिळतोय।
त्यामुळे शेतकरी वर्गात देखील आनंदाचं वातावरण आहे। आवक जरी वाढली असली तरी सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर चिपूड असल्याचं पाहायला मिळत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। गणेशोत्सव अगदी तोंडावर आलाय, त्यामुळे गणेश चित्रशाळेत लगबग दिसून येते। माझगाव येथील मांजरेकर यांच्या मूर्तिशाळेत 300हून अधिक गणराया आकार घेत आहेत। मूर्तिकार तयार होण्याची देखील ही जणू फॅक्टरीज आहे। पाहूया। नागपंचमी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं गणेश चित्रशाळेमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाची आणि गणपती बाप्पाला तयार करण्याची जी लगबग आहे ती खऱ्या अर्थानं सुरू होते। आणि आज आपण आहोत ते सुप्रसिद्ध मूर्तिकार विलास मांजरेकर यांच्या मूर्तिशाळेमध्ये। तुम्ही पाहत असाल तर इथे बाप्पाला आकार देण्याचं काम हे कलाकार आपल्याला या ठिकाणी करताना पाहायला मिळतात। ही थेट दृश्य आपण इथे पाहतो। तर त्याचबरोबर जी चिकट माती असते ती माती नवीन मशिनरीच्या माध्यमातून चेचण्याचं असेल किंवा मातीचा तो गोळा तयार करण्याची जी प्रोसेस आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते। अनेक जण हे इथलेच स्थानिक कलावंत, इथलेच स्थानिक शेतकरी जे इथले भूमिपुत्र आहेत ते यात अगदी तन मन धन अर्पून काम करताना आपल्याला पाहायला मिळतात। गेली अनेक वर्ष या चित्रशाळेला वारसा लाभलेला असून इथली गणपतीची मूर्ती ही अगदी गोव्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्यासह अगदी देश विदेशात सुद्धा जाताना आपल्याला पाहायला मिळते। या संदर्भातच अधिकची माहिती आहे ती मूर्तिकार ओमकार मांजरेकर आणि विलास मांजरेकर यांच्याकडनं घेऊया। बाप्पाला सजवण्याचं काम अगदी चित्रशाळेत युद्ध पातळीवर सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही। अनेक कलाकार, अनेक कलावंत जे खऱ्या अर्थानं युवा आहेत असे कलावंत बाप्पाला घडवण्याचं काम करत आहेत। प्रत्येक जणालाच लाडक्या बाप्पाच्या आगमनाची आस लागलेलीच आहे, पण हे घडवण्यासाठी नेमकी कशी मेहनत घेतली जाते, किती जण ह्याच्यामध्ये काम करतात। अगदी खिशाला जरी परवडलं नाही तरी एक दैवी काम किंवा बाप्पाचं काम म्हणून ही मंडळी काम करत असतात। माझ्यासोबत ओमकार मांजरेकर हे एक युवा मूर्तिकार आहेत। अगदी मोठा वारसा लाभला आहे घरातच, अगदी वडिलांपासूनच मूर्तिकलेत ते आहेत। काय सांगाल, गेली अनेक वर्ष तुम्ही मूर्तिकलेत आहात आणि यावर्षी सुद्धा अगदी लगबग आम्ही पाहतोय, तर यावर्षी नेमकी कोणती नवी संकल्पना तुम्ही आणली आहे किंवा कोणकोणत्या ठिकाणातनं गणपती मूर्तीसाठी तुमच्याकडे मागणी आली आहे? आता जवळपास आमचे जिल्ह्यातील आणि गोव्यातील आमच्याकडे गणपती मूर्त्या आहेत, म्हणजे आता आमची आता लगबग चालू झाली आहे। आता रंगकाम वगैरे आम्ही आता चालू केले आहे आणि नवीन नवीन आता रंगसंगती यायला लागले। पेंटचे वगैरे जे रंगसंगती आहे ते लोकांना आता हवे जातात, मग त्याप्रमाणे आम्हाला ते आता मी तशाप्रमाणे बदल करतो। गावात आधीप्रमाणे जे साधे रंग आता ते चालत नाही, आता ते नवीन नवीन जे रंगसंगती वगैरे आहे त्याप्रमाणे आता नवीन जो तो आपला रंगसंगती सांगतो आपल्याला। हो, तुमच्यासोबत अनेक इथले स्थानिक युवक आम्हाला दिसतात किंवा खाली काही ज्येष्ठ लोक आपल्याला दिसतात। हे लोक स्थानिकच आहेत, इथले शेतकरी आहेत। असे किती जण ह्या तुमच्या मूर्तिशाळेमध्ये गणेशोत्सवाच्या काळात कार्यरत असतात आणि हा सगळा खर्चच असतो तो किती असतो आणि हे परवडतं का? आता जवळपास आमच्याकडे एक 15 जण तर आहेत कामाला, थोडे युवा आहेत आणि थोडेसे जाणते लोक पण आहेत। मग टोटल यांचं मजुरी पण आहे त्यांची, परत त्यांचा नाश्ता पाण्याचा खर्च सगळा खर्च असतो टोटल तो। मग त्याच्यासाठी आम्हाला सिंधुदुर्ग बँकचं तर लोन वगैरे घ्यावं लागतं। मग सगळं आता परवडत असं नाही, पण आम्ही आमच्या आवडीसाठी म्हणजे ते करतो। हो, त्यामुळे रेट पण आता सगळे वाढलेले, कलरचे रेट वाढत आहेत दरवर्षी, पण मजुरी वाढते।
तर त्याप्रमाणे लोकांना पण आम्ही सांगतो की रेट वाढलेले आहेत म्हणून आम्हाला सांभाळून घ्या म्हणून तुम्ही असं. नक्कीच कलरच्या मुद्द्याकडे तुम्ही आल्यामुळे कलरचे पण रेट हे दिवसेंदिवस वाढत आहेत, तर त्याचा परिणाम काय होतो? आणि आता आम्ही बघितलं तर एक वेळ अशी होती की चिकट मातीसाठी चेचण्यासाठी काही माणसं लागायची, आता मशिनरी तिथे आलेली आहे, तर त्या मशिनरीचा उपयोग कसा होतो? आता मशीन आल्यामुळे बऱ्यापैकी आमचं म्हणजे जे लेबर लागायचे, माणसं लागायची ते कमी झाली. म्हणजे अगोदर 7-8 माणसं लागायची मातीचं, आता 2 माणसं असली तरी बस होतात. मशीनमुळे आता बऱ्यापैकी आम्हाला बरं पडतं. नक्कीच हे सगळं होत असताना एक मूर्तिकारांच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न मध्यंतरी झाला. म्हणजे POPच्या ज्या मूर्ती होत्या त्यांना मुंबईसारख्या ठिकाणी किंवा त्यांना अगदी सूट देण्यात आली आणि त्याच्यामुळे मूर्तिकारांची भावना कुठेतरी दुखावली गेली. कारण मातीची मूर्ती आणि शाडू मातीची मूर्ती अशा 2 प्रकारातल्या मूर्त्या आपल्या जिल्ह्यात असतात. तुमच्याही चित्रशाळेत त्याच पद्धतीनं आहेत, तर त्या निर्णयाचा परिणाम तुमच्या या मूर्ती व्यवसायावर किंवा काही झाला का? परिणाम थोडा होतोच, कारण आता POPची जे फिनिशिंग असतं ते मग मातीच्या कामात तेवढं येत नाही, कारण आम्ही वापरतो ते चिकल माती, त्यामध्ये थोडेफार दगड असतातच, त्यामुळे फिनिशिंग POP एवढं येत नाही. त्यामुळे लोकांची आवड आता जास्त POPकडे आहे. पण शेवटी गणपती म्हटलं तुम्हाला मातीचा जावा असतो, त्यामुळे ठराविक आमचे जे लोक आहेत त्यांना तो मातीचा जागा लागतो आणि ती मागणी कमी होत नाही. मागणी आता मातीची पण वाढते, कारण लोकांना समजतात की ते विसर्जन वगैरे होत नाही आणि त्यामुळे नंतर त्यांना तो त्रास होतो. त्यामुळे मातीचेच लोक पसंती जास्त असते इथे. नक्कीच आम्ही विविध गणपती इथे पाहतोय, मग कमळावर बसलेला असेल, सिंहासनावर बसलेला असेल, असं वेगळे पण सुद्धा मांजरेकरांच्या मूर्तीशाळेत बघायला मिळतं दरवर्षी. यावेळीचं वेगळे पण काय? यावेळी म्हणजे आहेत बऱ्यापैकी मॉडेल वेगवेगळे आहेत. थोडे बालक आहेत, थोडे कमळावरचे आहेत, थोड्या लोकांना राजा टाईप लागतो तो लालबाग राजा, असे वेगवेगळे मूर्त्या आहेत बनवलेले. थोडे हाताने केलेले आहेत, थोडे साच्यातले आहेत. तुम्हाला किती वर्ष झाली या मूर्तिशाळेमध्ये? तुम्ही वडिलांबरोबर काम करतच होता, पण जबाबदारी घेतल्यानंतर तुम्ही आता किती वर्ष झाली? जबाबदारी करून एक 4 वर्ष मला झाली आहे. सगळी जबाबदारी आता मी बघतो. कॉलेज केल्यावर पूर्ण झालं, आता जवळपास 4 वर्ष कामात आहे. नक्कीच आपल्याकडे कसं आहे की शिकल्यानंतर गाव सोडून बाहेर जायचं आणि तिथे सेटल व्हायचं अशी एक आपली परंपरा असते. तुम्ही वडिलांचा जो वडिलोपार्जित व्यवसाय तो सांभाळत आहे, त्याच वडिलांनी ज्या पद्धतीनं प्रवास केला, खडतर प्रवास केला, तुम्ही पण त्याच वाटेवर काम करताय. काय वाटतं, बाहेर जावं असं वाटलं नाही? बाहेर असं वाटलं नाही, पण हे आपलं जे मुळातलं जे आमचं धंदा आहे तो म्हटलं मग सांभाळायचा आणि जो आहे तो चालू ठेवायचं. आणि काम वर्षभर आमचं फायबरचं काम वगैरे चालूच असतं. त्यामुळे आणि गणपतीचं हे आमचं जुनं व्यवसाय आहे तो, त्यामुळे तोच ज्याला आवड पण होती त्यामुळे तो चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. मांजरेकरांच्या या मूर्तिशाळेमध्ये अनेक कलाकार, अनेक कलावंत हे बाप्पाला घडवताना आपल्याला पाहायला मिळतात. लाडक्या गणरायाला साकारण्यासाठी ही सगळीच मंडळी तुम्ही इथे पाहताय, अगदी मन लावून एकाग्रतेने मूर्ती घडवण्याचं काम करतायत, बाप्पाला आकार देत आहेत, मातीच्या गोळ्याला रूप देत आहेत. असेच एक इथले मूर्तिकार गावकर काका आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, किती वर्ष तुम्ही या मूर्तिशाळेमध्ये काम करता? इथे नाही म्हणजे मला आता हे वर्ष पकडलं तर 12-13 वर्ष कार्यरत आहोत आम्ही इथे. मांजरेकरांच्या शाळेमध्ये कमीत कमीत 20 ते 25 माणसं कामाला आहेत. आपापल्या परीने जे तो आपापलं काम करत असतो. पण ज्यावेळी आम्ही गणपती पुरा करतो त्यावेळी जोपर्यंत मालक इथे चेक करून बघत नाही तोपर्यंत गणपती ओके होत नाही. त्यांनी ओके म्हटला का तो कलरला गेला. अशी 20 वर्ष हे लोक कार्यरत आणि मला 12-13 वर्ष मी इथे काम करतोय आणि त्यांच्याकडनंच आम्ही ही कला शिकलेली आहोत आणि अशा पद्धतीने आम्ही ह्या ठिकाणी काम करत आहोत. नक्कीच. काय वाटतं, कारण तुम्ही केलेली मूर्ती असेल किंवा जीव ओतून एखादी कला आपण करतो आणि ती कला अगदी बाहेरच्या देशात असेल, बाहेरच्या राज्यात असेल, जेव्हा तिथनं मागणी येते तेव्हा कलाकार म्हणून काय वाटतं? कलाकार म्हणून आम्हाला एवढा अभिमान वाटतो की ह्या मांजरेकरांकडे जो माणूस काम करतो त्याला बाहेर गेल्यानंतर मांजरेकरांकडे आम्ही कामाला आहोत एवढं सांगितल्यानंतर पुढची सांगायची गरज नाही की इथे आम्ही काम करतो. हे त्यांना माहिती आहे, इथे काम करणारा माणूस कुठे काम करणार आणि कसं काम करणार हे समोरच्याला बरोबर समजतं. त्यामुळे ह्या कलेमध्ये जोपर्यंत आम्ही आहोत त्यामुळे तो आनंद आम्हाला लास्टपर्यंत राहणार.
नक्कीच या मूर्तीशाळेचा आढावा आपण घेतलाच, पण ज्यांच्या नावावर ही मूर्तीशाळा अगदी साता समुद्रापार ओळखली जाते किंवा ज्यांच्या कलेमुळे माझगाव गावाचं नाव संपूर्ण जगभरात पोचलं ते विलास मांजरेकर आपल्यासोबत आहेत आणि ते स्वतः इथे गणपतीच्या मूर्तीला आकार देतात, गणपतीची मूर्ती साकारतात. काय सांगाल, यावर्षी किती गणपती तुमच्या चित्रशाळेत तयार होत आहेत? 300-350 आहेत. 300-350 मूर्ती आहेत. मागणी मोठी आहे, पण आम्हाला आता हाती गणपती करायचं म्हणजे आता POP मुळे की नाही, आता गणपती कोल्हापूरून बाहेरून गणपती आणतात आणि रंगवून देतात. आम्ही तसं करत नाही, आम्ही मातीचे बनवतो इकडे. नक्कीच मी त्याकडे येईल, कारण अनेक मूर्तिकार तुम्ही घडवलेत. फक्त तुम्ही स्वतःच मूर्तिकार म्हणून न होता मूर्तिकार घडवणारा विठ्ठल म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. तर आज जेव्हा POPचा विषय येतो, एका साच्यामध्ये या मूर्त्या बनवल्या जातात, तर भविष्यात मूर्तिकार तयार होतील का जर POPच मागणी वाढली तर? आता काय झालं माहिती आहे, या POP मुळे आता गणपती सगळे रेडीमेड तयार मिळतात. आता जे कोण कारागीर नसले जरी ना, त्या गणपती आणतात, फिनिशिंग करतात, पेंटिंग करतात आणि देतात. पण आता भविष्यात की नाही, आता हे माती काम करणारे तुम्हाला कोण कारागीर मिळणार नाही. आता आमच्या याच्यामध्ये जवळजवळ मी आता जवळजवळ 60-70 वर्ष मी माती कामात काम करतोय. आता एखाद्याने सांगितलं हे बोटी जर मोडलेली आहे, हा त्या बोटी, तर ती बोटी त्यांना करता येत नाही. पण ते कारागीर कसले, तर त्यानं हे मातीकाम थोडं करायला पाहिजे ना, थोडं मातीकाम करायला पाहिजे थोडंसं. हे तर जर नाही केलं की नाही तर भविष्यात तुम्ही नवीन कारागीर कोण तयार होणार नाही. नक्कीच या तुमच्या संपूर्ण वारसा असेल किंवा या तुमच्या मूर्तिकलेच्या व्यवसायात तुमचा मुलगा खंबीर साथ तुम्हाला देतो, वडील म्हणून काय वाटतं? बरोबर नाही, वडील म्हणजे आता काय माहिती आहे, मी आता माझं आता वय झालेलं आहे, तरी पण मी त्याला साथ देतो. मी तो कशासाठी, आता त्याला पुढे आला पाहिजे ना तो, म्हणजे त्याला मी अजून मदत करते. खरं म्हटलं आता मला मदत करायची गरज नाही, कारण माझं आता वय झालेलं आहे, माझं भरपूर वय झालेलं आहे. पण तरी पण मी काम करतो. माझं 76 वय आहे, 76 नाही 77 वय माझं वय आहे, तरी पण मी अजून काम करतो आहे, कारण मला अजून तिची आवड आहे काम करायची. नक्कीच तुमच्या अनेक मूर्ती आहेत किंवा अनेक कला, अगदी गणपतीसुद्धा अगदी वेगळ्या देशात वेगळ्या राज्यात जातात. तर एक मूर्तिकार म्हणून काय वाटतं, आणि अनेक ही सगळी मुलं आहेत किंवा हे ज्येष्ठ सगळे आहेत, हे तुमच्या हाताखाली तयार झाले आणि मूर्तिकार म्हणून नावारूपाला येतात, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कसं हे बघा, मी एक कलाकार असला तरी माझ्या हाताखाली जरी ते कलाकार शिकले, आता हे जवळपास सगळे कलाकार माझ्याकडे शिकलेले आहेत, तर ते मला अभिमान आहे की ते माझ्याकडे तयार झालेले आहेत, ते काम करतायत आणि त्यांच्यानी स्वतःचं काम स्टुडिओ चालू केलेले आहे. माझ्याकडे जेवढे काम करतात की नाही त्यांच्यानी आता स्वतः काम चालू केलेलं आहे. आता त्यांचं नाव नको, त्यांना वाईट वाटणार ते, पण ते आता माझ्याकडे जवळपास इकडे सगळ्या भागामध्ये सगळे माझ्याकडे शिकलेले कारागीर आहेत. काय वाटतं, अगदी 60-70 वर्ष तुम्ही या सगळ्या पूर्ण म्हणजे सगळ्याच प्रोसेसमध्ये आहात, अगदी चिकट माती आणण्यापासून अगदी गणपती तयार करण्यापर्यंत. आता नवीन टेक्नॉलॉजी वाढते, मशिनरी येते, भविष्यात कसा फायदा होईल या मूर्तिकलेला? आणि जर POP सारखे असे काही पर्याय येत असताना जर मातीची मूर्तिकला टिकवायची असेल तर काय करणं गरजेचं आहे? माती हे बघ लक्षात ठेवा, मातीची मूर्ती केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. उद्या समजा एखाद्या कोणीतरी सांगितलं मला ही माती फोटो आणून दिला आणि फोटो करून देतो, एकदा काय करू शकत नाही ना तो. POPचे गणपती काय रेडीमेड असतात, ते आणायचे आणि पेंटिंग करून द्यायचे. पण माझ्या कलाकारांना माझी एवढी विनंती आहे की त्यांच्यानी स्वतः आपण की नाही माती काम थोडंसं करायला पाहिजे आणि त्यांनी मातीची थोडी सवय ठेवायला पाहिजे, असं माझी त्यांना हे काय सल्ला आहे. नक्कीच आपण पाहिलं, संपूर्ण मूर्तिशाळेचाच आपण आढावा घेतला, तर मातीशी नाळ जोडलेले हे कलाकार आहेत सगळे, आणि अगदी विलास मांजरेकर यांच्यासारख्या कलावंताच्या माध्यमातून अनेक कलावंत इथे घडलेत, मूर्तिकार घडलेत. त्याच्यामुळे मूर्तिकारांची खाणच म्हणून ह्या मूर्तिशाळेला म्हणायला हरकत नाही. आणि विद्येचा कलेचा देवता असणारा श्री गणराया इथे साकारला जातो, याच्यापेक्षा मोठं भाग्य कोणतंही नाही. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकणसात लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा.
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। लाडक्या बाप्पाला सोन्याच्या दागिन्यांनी सजवण्यासाठी SM मडकईकर सुवर्णकार खास 1 ग्रॅम गोल्ड दागिने घेऊन आले। अगदी माफक दरात सावंतवाडी आणि कुडाळ शोरूम मध्ये ही गणेशोत्सव स्पेशल ऑफर सुरू आहे। गणेशोत्सव स्पेशल लाडक्या बाप्पाला सोन्याच्या दागिन्यांनी सजवण्यासाठी SM मडकईकर सुवर्णकार खास 1 ग्रॅम गोल्ड दागिने घेऊन आले। सोन्याचा हार, मोदक हार, सुवर्ण मुकुट, सुवर्ण छत्र, सोन्याचे कान, गोल्डन मोदक, सोन्याचा उंदीर, दुर्वांचा हार यांसह विविध प्रकारचे अलंकार अगदी माफक दरात उपलब्ध आहेत। SM मडकईकर सुवर्णकार उभा बाजार सावंतवाडी आणि पान बाजार स्टेट बँकेच्या बाजूला कुडाळ येथील शोरूम मध्ये हे दागिने विक्री सुरू आहेत। मी SM मडकईकर सुवर्णकार। आमच्याकडे गणपतीसाठी लागणारे सर्व प्रकारचे दागिने मिळतील। तसेच मुकुट, गणपती छत्री, कान, जास्वंदीचे फूल, जास्वंदीचा हार, जास्वंदीच्या फुलांचा हार, दुर्वांचा हार, सर्व प्रकारच्या बाकी सोंडेवरील चादर, सर्व प्रकारच्या वस्तू कुडाळ व सावंतवाडी येथे उपलब्ध आहेत। दुकानाचा पत्ता मारुती मंदिर, उभा बाजार मारुती मंदिर समोर, कुडाळचा पत्ता पान बाजार स्टेट बँकेच्या बाजूला। गणेश भक्तांनी एकदा आमच्या दुकानात शोरूमला व्हिजिट देऊन जावी, अवश्य भेट द्यावी गणपती सामान पाहण्यासाठी, नवीन वस्तू। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। नमस्कार, आपण आता आहोत कणकवली सर्व्हिस रस्त्यावर गांगो मंदिर या ठिकाणी एका बिल्डिंगच्या कामानिमित्त हा जो डंपर आलेला होता आणि तो डंपर रिव्हर्स घेत असताना एका ह्या खोदलेल्या गटारावरती आवरण, त्या गटारामध्ये हा डंपर गेलेला आहे। त्यामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे। काही वाहतूक जी आहे ती थोडी डायव्हर्ट केलेली आहे, पण बरीच पैकी जे वाहनं आहेत ती देखील तेथे अडकलेली आहेत। काही वाहतूक आहे ती रिव्हर्स घेत आहेत, जे वाहनधारक आहेत ते रिव्हर्स घेऊन जात आहेत, पण वाहतुकीस मोठा अडथळा झालेला आहे। कणकवली जो गांगो मंदिर जे आहे त्या बाजूला जो सर्व्हिस रस्ता आहे, जो हुमरजच्या दिशेने जाणारा सर्व्हिस रस्ता आहे, तेथे हा प्रकार घडलेला आहे। हा जो ट्रक आहे जो बिल्डिंगसाठी मटेरियल घेऊन येतो तो रिव्हर्स घेत असताना हा प्रकार घडल्याची माहिती समजत आहे। पण ही सध्याची परिस्थिती आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने हा ट्रक ह्या गटारामध्ये गेलेला आहे। गेल्या वेळी पण असा प्रकार घडलेला आहे। ह्या गटाराचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं होत असल्याचं आपल्याला एक समजतं आहे आणि मोठी अवजड वाहनं देखील ह्या ठिकाणी येतात, त्यामुळे देखील हा प्रकार घडतो असं देखील इथं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे। पण प्रत्यक्षदर्शनी काय परिस्थिती आहे ती नेमकी आपण पाहत आहोत की कशा पद्धतीने हा जो ट्रक आहे तो असा आडवा झालेला आहे। दुसऱ्या बाजूने देखील आपण दाखवतो आपल्या दर्शकांना की काय नेमकी परिस्थिती आहे। ही जी वाहतूक आहे ती दुचाकी वाहनं येथे येत आहेत, पण मोठी वाहनं येऊ शकत नाहीत। पोलिसांनी ही डायव्हर्ट केली आहेत, पण सध्याची परिस्थिती प्रत्यक्ष आपण पाहिली की हा ट्रक गेल्या काही महिन्यापूर्वी पण अशीच घटना घडली होती आणि त्यावेळी पण हा प्रकार घडला होता। जे गटाराचं काम असतं ते निकृष्ट दर्जाचं असल्यामुळे हा प्रकार घडतोय असं येथे स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे। पण वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे आणि जो ट्रक आहे तो अडकल्यामुळे मोठ्या प्रमाणात येणारी जाणारी जी वाहतूक आहे ती थांबलेली आहे। अशी एक ही परिस्थिती आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे। ह्या बिल्डिंगच्या सामानासाठी हे ये जा करत असा ट्रक इथे वाहतूक होत असते आणि त्याच वाहतुकीच्या दरम्याने हा जो प्रकार आहे तो आज बुधवारी 5च्या सुमारास येथे घडलेला आहे। मी प्रत्यक्षदर्शनी पाहतो हा जो ट्रक रिव्हर्स घेत होते त्यावेळी हा ट्रक आतमध्ये
या गटारामध्ये गेलेला आहे. गटारामध्ये आवरण होतं, पण हे जे काम आहे महामार्ग प्राधिकरणाचं जे काम आहे ते निकृष्ट दर्जाचं असल्याचं बोललं जात आहे. कारण ट्रक पण लोडेड आहे, ट्रक पण त्याचं वजन जास्त होतं, आतमध्ये त्याच्यामध्ये खडी होती, त्यामुळे पण हा प्रकार घडला असेल असंही बोललं जात आहे. त्यामुळे एकंदरीत ही परिस्थिती आता गंभीर आहे, कारण याआधी देखील असाच प्रकार येथे घडलेला होता आणि त्यामुळे नेमका हे वारंवार असे प्रकार घडून वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. कुठेतरी हे थांबणं गरजेचं आहे, कुठेतरी याच्यावर उपाययोजना होणे गरजेचं आहे, असंच एक येथील स्थानिकांचं म्हणणं आहे. आपण ही दृश्य दाखवत आहोत. हा जो ट्रक आहे तो आत्ताच काही वेळापूर्वी या गटारामध्ये गेलेला आहे आणि हा जो रस्ता आहे मुख्य रस्ता मानला जातो याला, हा जो रस्ता मुंबईकडे जातो आणि त्याच्याच गांगो मंदिरच्या बाजूलाच हा जो प्रकार आहे तो घडलेला आहे. काही वाहनधारक कसरत करत आहेत. काही वाहनधारकांना खूप कसरत करावी लागली, कारण हा ट्रक येथे गेल्या वेळी काही महिन्यापूर्वी पण हा ट्रक येथे पडलेला होता. काय मॅडम सांगाल, आता खूप कसरतीने आपण गाडी काढलेली आहे? थोडं ट्रॅफिक रेग्युलेट केलं पाहिजे. आता हा ट्रक गेल्या काही दिवसापूर्वी पण असं घडलेलं होतं, त्यामुळे काय नेमकं? हे सारखी वाहतुकीची कोंडी होते, त्यामुळे जरा बघितलं पाहिजे. आणि रस्त्याची आपण कुठे जात आहे? मी आता जानवलीत जाते. चालेल. ही वाहतूक कसरत करून काही जे प्रवासी आहेत त्यांना वाहतुकीचा सामोरं करावा लागतो. आता बघितलं एक महिला होत्या, त्यांनी इथे कसरत करून येथे गाडी काढलेली आहे, पण नेहमीचा प्रकार आहे, त्यामुळे कुठे ना कुठेतरी उपाययोजना व्हावी पाहिजे अशीच त्यांची एक मागणी आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. फुटता उधळलेली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. Lot of applause indicates that till now the performance has been nominal. We are in the vertical descent phase 1.
हम अपनी आंखों के सामने ऐसा इतिहास बनते हुए देखते हैं तो जीवन धन्य हो। कणकवली पटवर्धन चौकामध्ये चंद्रयान-3 याचे आहे ते थेट प्रक्षेपण कणकवली पटवर्धन चौकामध्ये चालू आहे। आपण पाहिलं थेट चंद्रयान-3 हे कक्षामध्ये उतरल्यानंतर सर्व कणकवलीवासियांनी त्याचं स्वागत केलं। तसंच भाजपच्या वतीने देखील टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं आणि फटाक्याची हातळी देखील केली आहे। आपण पाहतो की आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण देखील ऐकत आहे। सर्व जे कणकवलीकर आहेत ते उपस्थित आहेत। सर्व बहुतांश जे कणकवलीतील होते किंवा जे भारतीय नागरिक होते ते इथे उपस्थित होते। त्यांनी हे चंद्रयान कशा पद्धतीने इथे उतरताना थेट लाईव्ह पाहिलेले आहे। दृश्य पाहतो आपण कणकवली पटवर्धन चौकामध्ये आहेत सर्व दृश्य आणि त्यामुळे चंद्रयान त्या हे उतरलेलं आपल्याला इथे पाहायला मिळालं आणि सर्वच कणकवलीकर हे देखील इथे सांगत होते आणि अशाच पद्धतीने भारताची वाटचाल प्रगतीच्या दिशेने पुढे होत राहू अशी प्रत्येकाने एक आशा व्यक्त केली आहे। चंद्रयान-3चे यशस्वी लँडिंग हे कणकवलीकरांनी आज प्रत्यक्ष इथे पाहिले, काय अनुभव होता? जय हो। भारताच्या इस्रोने जे केलेलं आज जे काम आहे ते जगाच्या नाही तर आज चंद्रावरती भारताचा झेंडा फडकलेला आहे आणि हा साक्षात अनुभव घेण्याचा आपला जो कणकवलीकरांना सुवर्णक्षण मिळालेला आहे तो माननीय नेते जे आमदार यांच्या संकल्पनेतून मिळालेला आहे। खरोखर आमदार साहेबांचे जेवढे मानावे धन्यवाद तेवढं कमी आहे, कारण खेडेगावातील लोकांना आज हा अनुभव पाहण्यासाठी मिळाला। आज आपण बघितलं या ठिकाणी जी पाहण्यासाठी गर्दी होती, ज्यावेळी 6:04 ज्यावेळी आपलं इस्रोचं चंद्रयान-3 चंद्रावरती उतरलं त्यावेळी त्या लोकांनी तो जल्लोष केला। हा जल्लोष आपल्या कणकवलीकरांनी नाही तर पूर्ण जगाने अनुभवला आणि हा संपूर्ण श्रेय जाते हे माननीय नेते आमदार यांच्या संकल्पना ते आपल्याला पाहायला मिळाला। खरोखर आज भारताचा झेंडा हा जगाच्या नाही तर चंद्राच्या उडवला गेलेला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। आज 23 ऑगस्ट जागतिक वडापाव दिन आहे आणि वडापाव म्हटलं की तो सगळ्यांचीच भूक भागवतो असा हा वडापाव। आणि गेली अनेक वर्ष इथल्या श्रीराम वाचन मंदिराच्या समोर हा गाडा लावून अनेक वर्ष आपला चरितार्थ सांभाळत असं आहे। पेडणेकर कुटुंब, मग जानबा पेडणेकर असतील, कृष्णा असतील किंवा महेश असतील, ही सगळीच मंडळी या गाड्यावरनं अगदी चविष्ट रुचकर असा वडापाव हा इथल्या गोरगरीब माणसापासून अगदी वडापावचे हौशी असणारे रसिक असणाऱ्यांना हा चविष्ट वडापाव ते देत असतात। आपल्यासोबत जानबा पेडणेकर आहे। कधी तुम्ही सुरुवात केली या वडापावच्या स्टॉलची? 1992 सालापासून सुरुवात केली। बरोबर। इतकी वर्ष तुम्ही इथे आज कसा अनुभव आहे तुमचा? चांगला अनुभव आहे, चांगली गोष्ट आहे, सगळं चांगलं आहे। बरोबर। आज दोन्ही मुलं तुमचा हा व्यवसाय पुढे घेऊन जात आहे? त्याच्यावरच चाललेलं आहे आमचं सगळं कुटुंब व्यवस्थित। बरोबर। सगळं याच्यावरच मी केलेलं आहे। बरोबर। आणि जिरोतून वर येलेलो आहे वडापावावर। नक्कीच तेव्हाचा वडापाव आणि आताचा वडापाव काय फरक आहे? काय फरक आहे? भरपूर आहे। तेव्हाचा वडापाव आणि आताचा वडापाव भरपूर फरक आहे। तेव्हा मी 2 रुपयांनी सुरुवात केलो वडापाव स्टार्टिंग, तिथपासून मी सुरुवात आहे। आता 12 रुपये आहे। त्यावेळी वडापावला खर्च किती यायचा आणि किती पैसे सुटायचे 2 रुपयात आणि आता किती सुटतात? 2 रुपयात 50 पैसे सुटायचे, आता 3 रुपये सुटतात, पण ते आता परवडत नाही। परवडत नाही, महागाई वाढली आहे। महागाई वाढली आहे, बरोबर। आपल्यासोबत कृष्णा सुद्धा आहे, पेडणेकर यांचा मुलगा। तो पॅटीस असेल, वडापाव असेल, हे सगळे खाद्यपदार्थ इथल्या सावंतवाडीकरांना खायला घालतो आणि अगदी माफक दरात घालतो। काय सांगशील, वडिलांनी जवळजवळ 20-25 वर्ष इथे व्यवसाय केला आणि आता हे असे गरमागरम वडापाव तळ्याच्या काठावर बसून खाण्याची संधी तुझ्यामुळे मिळते, तर तुला काय वाटतं? कारण हाच वडापाव दिवस आहे आणि हा वडापावचा एक दिवस आहे आणि खवय्यांचा पण दिवस आहे।
ह्याच्यावर मी मला आवड नव्हती, पण बाबांमुळे मी बघून शिकलो. मला ती आवड निर्माण झाली वडापावची. करून लोकांना द्यायचं, म्हणजे एकदम कसं पाहिजे, कसं लोकांना स्वादिष्ट पाहिजे ना, द्यायला पाहिजे खाण्यासाठी, म्हणजे परत घ्यायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे कसं स्वादिष्ट व्यवस्थित पण मिरची चटणी बीन लावून सगळं व्यवस्थित होतं. त्यांच्यात पुढे मी सरळ हे धंदा करतो. माझं शिक्षण झालं, पण मला ती आवड निर्माण झाली यांच्यापासून, बाबांपासून. ते पुढे मी आता नेतो. नक्कीच. शिक्षणाचा विषय आला म्हणून तुझं शिक्षण नेमकं किती झालं? माझं सध्या B.Com झालेलं आहे, त्यामुळे तरी पण मी बाबांची तब्येत बरी नव्हती त्या टाइमला, त्यामुळे परिस्थिती नव्हती आमची एवढी. ते बाबांचे हे तब्येत बरी नसल्यामुळे मी ह्या क्षेत्रात आलो. ह्या क्षेत्रात आलो तर मला ती आवड निर्माण झाली एकदम. त्यामुळे शिक्षणाचं ते जरा बाजूला गेलं. पण एक यातलं मला विचारायला आवडेल, आज आपण म्हणतो रोजगार नाही, आपण खूप शिकतोय आणि पुढे जातो, पण आपण व्यवसायाला कडे दुर्लक्ष करतो. तर काय सांगशील, जर B.Com झाला असतो आणि पुढे गेला असतास, M.Com झाला असतास किंवा अजून शिकला असतं किंवा एखाद्या बँकेत कामाला लागला असतं, पण वडिलांचा व्यवसाय सांभाळण्याचं सुख किंवा तेवढंच उत्पन्न ते थोडंफार कमी मिळत असेल, पण हे करताना काय वाटतं, B.Com होऊन किंवा M.Com होऊन सरकारी नोकरी करणं आवडलं असतं किंवा आता जे करतोय त्यात समाधानी आहे? नाही समाधानी. मी काय म्हणतो, सरकारी नोकरी करायला आवडतं ते झालं, पण ते एक धंदा म्हटलं, व्यवसाय म्हटलं, आज स्वतःचा व्यवसाय असलेलं बरं. कारण की ज्याला काय मिळतं त्याच्यात खूप म्हणजे समाधानी माणसं पाहिजे. आता धंदा नोकरी जरी करून जर माणसं आज आम्ही ह्या धंद्यावर बाबांनी आज 2 मजली म्हणजे घर बांधलं आहे शहरात. त्यामुळे सरकारी नोकरी जरी असली तरी कोण बांधू शकत नाही, हे सांगतो मला याच्यामध्ये. त्यामुळे मेहनत आहे, कष्ट आहे, पैसा आहे, पण तेवढा नाही, पण ते कष्ट केलं तर पैसा फळ मिळतं. हां, फळ मिळतं. म्हणजे त्याच्यातनं काय ते उत्पादन पाहिजे ना आपल्याला, त्यामुळे ते आहे. नक्कीच. सावंतवाडीतलं हे पेडणेकर कुटुंब एक उदाहरण आहे. असे अनेक सावंतवाडीत वडापाववाले आहेत, प्रत्येकाची एक स्पेशलिटी आहे. अगदी सावंतवाडीत एंट्री केल्यानंतर तिथले सुनील पेडणेकर असतील, पुढे बाबलचा वडापाव असेल, आणि त्यापासून अगदी RPDकडच्या वडापावापासून अगदी गार्डनकडच्या वडापावापर्यंत प्रत्येक ठिकाणी असे विविध स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. आणि विशेषतः कोरोनाने खऱ्या अर्थानं ही एक संधी निर्माण केली असं म्हणायला हरकत नाही. आणि कोरोनानंतर अनेक वडापावचे स्टॉल हे जागेवर आपल्याला उभे राहायला पाहायला मिळतात. आज वडापाव दिन आहे, पण हा वडापाव भुकेलेल्याची भूक भागवतो आणि जो कष्ट घेतोय, मेहनत घेतोय, त्याला त्याचं फळ पण देताना पाहायला मिळतोय. कॅमेरामन साहिल बागवेसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. नमस्कार, मी श्रीधर साळुंके. आज चंद्रयान मोहीम पत्ते झालेली आहे आणि आत्ताच आपण पाहिलं असं की नुकतंच त्याचं सेलिब्रेशन सर्व आपल्या देशभर होत आहे. वैभवडी तालुक्यात वैभवडी भाजपाच्या वतीनेही इथे संभाजी चौकात याचं सेलिब्रेशन होते. आपल्यासोबत या भाजपचे पदाधिकारी आहेत आणि आपण पाहणार आहोत नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत ते. काय सांगाल, आत्ताच चंद्रयान मोहीम पत्ते झालेली आहे, सर्व देशभर जल्लोष होतोय, तुम्ही देखील जल्लोषासाठी एकत्र जमलात, कसा उत्साह आहे, काय वाटतं? खूपच आपल्या भारतीयांसाठी एक मोठे आनंदाची गोष्ट आहे की जगामध्ये आज चंद्रयान गेल्या 40 दिवसापासून बेंगलोरहून जे सोडलं होतं ते चंद्रावरती खूप व्यवस्थितपणे आज लँडिंग झालेलं आहे आणि याचा सर्व भारतीयांना आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. आज पंतप्रधान मोदींनी सुद्धा या ठिकाणी जे स्वप्न पाहिलेलं होतं की या चंद्रयानाचं लँडिंग व्यवस्थित व्हावं, इस्रोचे सुद्धा आपण या निमित्ताने शास्त्रज्ञांचं कौतुक केलं पाहिजे की आपण देश आज जगात जो आपला देश जगामध्ये एक पुढच्या क्रमांकाने जातो तर त्याचं विकासात्मक जे काही धोरण आहे पंतप्रधानांचं, ती या निमित्ताने कुठेतरी आपला देश पहिल्या 3 मध्ये
जगामध्ये जाण्याचं ही एक चांद्रयान ही मोहीम फत्ते झाल्यामुळे आम्हाला निश्चितपणे वाटतंय की आज भारत देश जगामध्ये 1 नंबरला सुद्धा जाऊ शकतो आणि त्याची खऱ्या अर्थाने बघितली तर आपल्या शास्त्रज्ञांचं केवढं मोठं योगदान यामध्ये आहे। गेले 40 दिवस सर्व भारतीयांचं लक्ष या चांद्रयानाकडे लागलेलं होतं आणि ती आनंदाची मुहूर्त आज 6:04 बरोबर चांद्रयान हे चंद्रावर पोचलेलं आहे आणि सर्वच जण आज आम्ही आनंदित आहोत आणि ह्या आनंदाच्या उत्साहाच्या भरामध्ये आज याच ठिकाणी सर्व भाजपाचे तालुक्यातील वैभववाडीतील आम्ही हे कार्यकर्ते आहोत ते जमलेलो आहोत आणि खूप मोठा उत्साह आमच्या मनामध्ये आहे आणि अशाच पद्धतीने आपला भारत देश जगामध्ये 1 नंबरला जावा ही प्रत्येक भारतीयांची आमची अपेक्षा आहे। भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। आपण पाहू शकता की फटाके वाजवलेले आहेत, फटाके वाजवून जल्लोष केला आहे। त्याचबरोबर संभाजी चौकात भाजपा कार्यकर्त्यांनी पेढेही वाटप केलेले आहेत, एकमेकांना पेढे भरून हा आनंद साजरा केला जात आहे। पेढे आणि लाडू याचं वाटप करत आहेत, एकमेकांना लाडू भरून हा आनंद उत्सव साजरा केला जात आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। चंद्रयान पोचलं आहे आणि सगळे शहरवासीय भारतीय इथे आनंदोत्सव साजरा करतात। भरपूर आनंद झाला या ठिकाणी। चंद्रयान 3
यशस्वी झाल्याबद्दल सर्व भारतीयांचे तसेच ज्यांनी मेहनत घेतली जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचे मनापासून या ठिकाणी आम्ही भारतवासी म्हणून स्वागत अभिनंदन करतो. भारत माता की जय. काय सांगाल, एक भारतीय म्हणून काय प्रतिक्रिया? खूप आनंदाची गोष्ट आहे ही आणि सगळ्या शास्त्रज्ञांचं आणि हे अगदी आम्ही सावंतवाडी वसंतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित. अवश्य भेट द्या. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18. खरं तर आजची संध्याकाळ ही एक असा क्षण देऊन गेली की ज्या क्षणामुळे तमाम भारतीयांची मान अभिमानाने उंचावलेली आहे. सगळ्यांचा ऊर एका आनंदाने भरून आलेला आहे. कारण आपण चांद्रयान 3 ही मोहीम आपण यशस्वी केलेली आहे आणि केवळ यशस्वीच केली नाही तर भारत हा जगातील पहिला देश ठरला की ज्याने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती यान आपलं उतरवलेलं आहे. गेले अनेक दिवस माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेची तयारी सुरू होती. चांद्रयान 2 मोहीम असफल झाली आणि त्यानंतर आपल्या सगळ्या भारतीय शास्त्रज्ञांनी अपयशाने खचून न जाता पुन्हा एकदा या चांद्रयान 3 मोहिमेची सुरुवात केली, त्यासाठी प्रयत्न केले आणि आज आपण संध्याकाळी आज चांद्रयान 3 हे आपले यान चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरलेलं आहे. मी तमाम शास्त्रज्ञांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सगळ्या भारतीयांना शुभेच्छा देतो की भारत हे जागतिक महासत्तेच्या दृष्टीने वाटचाल करणारा देश असं जे आपण म्हणतो तर ते पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे आणि भारताची ही प्रगती निश्चितच आम्हा सगळ्या भारतवासियांना आनंद देणारी अशी आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आपलं भारतीय जनता पार्टी सरकार इथे आहे आणि या सरकारच्या कालावधीमध्ये अनेक चांगल्या गोष्टी घडत आहेत. त्यातलीच एक महत्वाकांक्षी, महत्वपूर्ण आणि संपूर्ण जागतिक स्तरावर भारताला मोठा मान मिळवून देणारी अशी घटना आहे. मी पुन्हा एकदा माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी असतील, त्यांचं सगळं सरकारमधले सगळे सहकारी असतील, शास्त्रज्ञ असतील आणि या मोहिमेसाठी ज्यांनी प्रयत्न केले, ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्या सगळ्या भारतीयांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्गच्या वतीने सगळ्यांना पुन्हा एकदा या सुवर्ण क्षणाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.